नगराध्यक्ष वेंगुर्ला नगर परिषद। कोकण 7चा 1 मार्च रोजी 12वा वर्धापन दिन आहे। त्यानिमित्त वेंगुर्ला नगर परिषदेचे नगराध्यक्ष म्हणून माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा। कोकण 7 हे जे डिजिटल लोकांपर्यंत पोहोचण्याचं जे माध्यम आहे त्याचा अनुभव आम्हाला खूप चांगला आहे। कोणतीही घटना घडो किंवा घडली असेल तर सर्वप्रथम पोहोचणारा चॅनल असं त्याचं नाव लौकिक आहे। कारण आमच्याही अगोदर हे सदरचे कोकण 7चे पत्रकार तिथे पोहोचतात आणि त्या घटनेची शहानिशा करतात। बऱ्या अथवा वाईट सगळ्या गोष्टीसाठी ते पुढे असतात आणि सगळ्या बातम्या खऱ्या बातम्या जनतेपर्यंत पोहोचवतात। त्यामुळे कोकण 7 हा काही कालावधीतच लोकप्रिय झालेले हे चॅनल माध्यम आहे। लोकांपर्यंत पोहोचण्याचं सगळ्यात उत्कृष्ट माध्यम म्हणून कोकण 7 कडे पाहिलं जातं। अशा ह्या त्यांच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा। धन्यवाद।